एकनाथ शिंदेंचा मुंबईमध्ये राज ठाकरेंना एक धक्का पाहायला मिळतोय। मनसेचे सचिव सुधाकर तांबोळी आता शिवसेनेमध्ये जातात। एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये तांबोळींनी पक्ष प्रवेश केलाय। सुधाकर तांबोळी हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे 2 टर्म सिनेट मेंबर म्हणून सुद्धा निवडून आलेले होते आणि आता ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे। एक प्रकारे मनसेला हा एक धक्का म्हणता येईल। राज ठाकरे यांना एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये हा धक्का दिलाय। कालच युतीची घोषणा झाली आणि त्यानंतर निश्चितच काही वेगळे फॉर्म्युला पुढे येतील असं लक्षात आल्यानंतर आता काय नेमक्या पक्षांतर्गत हालचाली घडत आहेत, उमेदवारांपेक्षा कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात जाण्याची संख्या सुद्धा आता वाढण्याची शक्यता आहे। तर इकडे मनसेचे सचिव सुधाकर तांबोळी शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत तांबोळींनी पक्षप्रवेश केलेला आहे।